1100 रुपये आरएस करा 300 400 500 600 रुपये बीएम करा 300 400 500 550 600 650 700 रुपये 700 7.5 7.5 750 रुपये बीएम करा इथे एवढं बारीकच चालेल काय नाही ठीक आहे 800 850 900 1000 1050 75 1100 रुपये 11.5 11.5 11.5 1200 रुपये 1200 आरएस करा 200 250 300 400 500 550 600 600 दिनेश करा अच्छा असं नाही कळत तीनशे 400 500 550 600 650 700 750 पावणे 800 800 850 850 900 रुपये केजीएस करा 800 900 950 1025 1050 75 1100 11.5 रुपये 11.5 आरएस करा 200 300 400 रुपये किपी करा 400 500 600 700 750 रुपये दिनेश करा 600 700 800 900 950 950 1000 रुपये 1025 1050 रुपये क्या इटी करा 2 आणि 300 350 626 लाख 1100 रुपये एकूण आता पुढे ये 200 250 300 350 350 रुपये केपी करा 300 400 500 550 600 650 700 रुपये दिनेश करा 400 500 600 700 800 900 950 950 1000 रुपये 1025 1050 इटी करा 100 150 212 करा 300 400 500 550 600 रुपये 600 बीएम करा चला आता 18 गोले घ्या पुढे 500 600 700 750 800 900 950 1000 रुपये 1025 1050 1050 इटी करा पुढे